कोकणात तरवा कसा काढता येते बघा. कोकणातला तरवा आता बरंच लावणी झाली, लावून थोडा राहिला आहे शिल्लक, तो काढतोय. आमची लावणी चालू आहे. लावणी आता झाली जवळजवळ पूर्ण करून. आज चिखलधुनी आहे. या सगळेजण चिखलधुनीसाठी सगळं क्षेत्र लावून झालं. आमचं लावणी सगळी लावून झाली. एसआरआय पद्धतीने लागवड केली, त्याच्यामुळे 2-2 काड्या लावल्या आहेत, त्याच्यामुळे ते कमी दिसतंय.